Contestant number 1. अरे चिंटू अरे पर्यंकर बिहेव कर स्टेज को सुनो स्वामी. Okay. Okay, singing chance दी. जाय म्हणजे सिंगिंग जरा प्रा. Okay. तुमचे नाव सांगा. मुझे नाव ॲलन फ्रँको. आणि माझं नाव चिंटू. तो काय सिंग करतात? वय आम्ही दोघांनी सिंग करता. खंयचे पद सिंग करतात? म्हाका मोग जाला. ओरिजिनल सिंगर प्रज्योत देसाई. Duplicate singer Aaron Franco. सिंगर. Singer. एक सुपहार आज निजला काळजा उडी ताळपोडशे संगीत गाजोंक लागला येण्यान तुझ्या उपगून म्हजी नापोय जाल्या आंगणान म्हज्या रंगाकळ प्रारंभ जाला म्हाका मोग जाला. Very nice. आता singer तवळ किजनस. सिंगर. अजना चिंट अंतच्या मगास अंतचा चिंट अजना चिंट CHINTU चिंटू. बरं झालं ना? बरं झालं. आता बोला जस्टिस खाल्या म्हणतो बोला. हा सांगा बोला. बरं झालं सगळी. थँक्यू सो मच. बरं झालं. जाय. हे काय चढा रे मग काय? अरे मार बोला सत्ता असा. हा मार. अरे माईकर बसलो. आमचं मायक त्याने पाड केलो. मायका पाण सोलो चिंटू.